श्री गणेशाय नमः. ओम श्री व्यास रघुपतये नमः. ओम श्री गुरुभ्यो नमः. सर्व बांधवांक नमस्कार. हा अनुपमा शणे. आज आम्ही भगवद्गीतेचे 167 दाखून 171 श्लोकापर्यंत म्हळ्यारी 4th अध्यायाचे 26 दाखून 30th श्लोकापर्यंत अर्थनी विवरण ऐकूया. फर्स्ट श्लोका नंबर 26. श्रोत्रादीनीन्द्रियाण्यन्ये संयमाग्निषु जुह्वति शब्दादीन् विषयानन्य इंद्रियाग्निषु जुह्वति. प्रत्येक योगीले साधनेचे पद्धती विंगड विंगड आसा. मागशीच्या श्लोकांतू सांगिल तशी केलो योगी जन परंपरागत कोरनाईल पद्धतीकची अनुसरण करतात आणि केलो योगी ज्ञान यज्ञामूलक साधन करतात. आताच ह्या श्लोकांतू इंद्रिय वश कोरनो कसे साधन करतात म्हणून सांगा. केलो योगी कर्मेंद्रियांक वश कोरनो साधन करतात तशी आणि केलो योगी जन ज्ञानेंद्रियाकची संयमरूपी अग्निंतू होम कोरून देतात म्हळ्यारी वश मेळवून घेतात. Some yogis offer the senses like hearing and others into the fire of restraint, while others offer sound and other sense objects into the fire of the senses. This verse highlights two methods of spiritual discipline. One is withdrawal, that is restraint, and the other is detachment in engagement. Next दोन श्लोक ओटू घेऊया. श्लोका नंबर 27 आणि 28. सर्वाणींद्रिय कर्माणि प्राणकर्माणि चापरे आत्मसंयमयोगाग्नौ जुह्वति ज्ञानदीपिते द्रव्ययज्ञास्तपो यज्ञा योगयज्ञास्तथा परे स्वाध्यायज्ञानयज्ञाश्च यतयः संशितव्रताः. अशी केलो योगी जन ज्ञानाची प्रभावानं आत्मसंयमानं इंद्रियांक वश करून साधन करतात. केलो जन द्रव्ययज्ञ म्हळ्यारी समाज सेवा करून कोणाक कसन जाय की त्या वस्तूचे दान करून की साधन करतात. आणि केलो जन प्रयत्नपूर्वक जावन संसाराचे अनगत्य प्रत्येक वस्तूचे त्याग करून केवल देवाल भक्ती करून कठीण तप करून साधन करतात. Some offer all the functions of the senses and the functions of the vital force, that is prana, as a sacrifice into the fire of self-control, which is kindled by knowledge. Some perform sacrifices with material possessions. Some perform sacrifices in the form of austerities. Others perform sacrifices in the form of yoga, while others perform sacrifices consisting of the study of scriptures and cultivation of knowledge, all being ascetics of firm vows. Next दोन श्लोक आहे वापस ओटू घेऊया. 29th आणि 30th. अपाने जुह्वति प्राणं प्राणे पानं तथा परे प्राणापानगतिरुद्ध्वा प्राणायामपरायणाः अपरे नियताहाराः प्राणान् प्राणेषु जुह्वति सर्वेऽप्येते यज्ञविदो यज्ञक्षपितकल्मषाः. सतत आमगेलागच्यानं जाता अशी तसले श्वसन क्रियेकय एक यज्ञच म्हणा. आता हीच क्रिया ज्ञानपूर्वक जावन
प्रयत्नपूर्वक जावन भगवत प्राप्ती खातीर ताजे उपयोग करून योगी जन साधन करतात. प्राणायामाचे ज्ञान आशिल्ले असल योगिंकची प्राणायाम परायण म्हणतात. हाजी खातीर आहार सेवनेचे नियमबद्ध जावन पालन करतात. सात्विक आहार, नियमित प्रमाण, उपवास करना तशी शरीराचे समतोलनाबद्दल काळजी घेवचे हें एक व्हड तपश्चर्येच आसा. हक्काची नियताहाराहा म्हणा. योगी नियताहारी आशिल्ले निमित्तानची प्राणायाम परायण जावूक साध्य जाता. अशी योगी जन मस्त प्रकाराचे यज्ञंतू पारंगत जावन तांकां जाय जाल्ले पद्दतीन उपासन करून भगवत प्राप्ती करून घेतात. Some yogis sacrifice the upward moving prana into the downward moving apana. Others sacrifice apana into prana. Still others, by restraining both the movements of prana and apana, are devoted to pranayama, that is, breath control. Yet others, who regulate their diet, niyatahara, offer prana into prana, harmonizing all life energies. आजी खंगारा बोया मुकावेले नेक्स्ट एपिसोडान पळोवया.